नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दळ हेमचे तर्फेन शौर्य जागरण रथयात्रा कारवारात आगमन. कारवार विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दळ हेमगेली शौर्य जागरण रथयात्रा सुरू असून ही रथयात्रा पुराण प्रसिद्ध श्री क्षेत्र गोकर्णात आगमन झाला. चंडी वादनात वाजत गाजत येईल्या या रथयात्रेचे गोकर्णच्या मारुती कट्ट्याकडेन बीजेपी हिंदू संघटना आणि गावच्या वतीन रथाचे भव्य दिव्य स्वागताबरोबर रथार आशिल्ल्या मारुती मूर्तीक पूजा करून भक्तिभावान आणि आदरान स्वागत केले. नंतर सुभाष चौकार येले. या वेळार विश्व हिंदू परिषदेचे प्रमुख बेंगळूरचे शंकर भट हेमी हिंदू धर्म जागृती आणि धर्म रक्षणा खातीर लढो दिवसे करत असून या रथयात्रेचे आयोजन केला असे सांगले. या वेळार बीजेपी पक्षाचे अभिमानी ग्रामपंचायत स्तरावयले स्वयंसंस्थेचे पदाधिकारी हिंदू जागरण वेदिकेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येन हजर आशिल्ले. ही रथयात्रा अंकोला हट्टीकेरी अवर्सा मार्गान कारवार येवन शुक्रवार 6 ऑक्टोबराक सदाशिवगड मार्गान जोयडा वयची असून सकाळी 8 वाजताना सदाशिवगडच्या टोल नाक्यार आगमन जातली. म्हण या रथयात्रेचे स्वागत करसाठी सगळ्या हिंदू अभिमानीन बजरंगबली भक्त, श्री प्रभू रामचंद्र भक्त, शिवभक्त असे सगळ्यान या शौर्य रथयात्रेक हजर राहून ही रथयात्रा सदाशिवगडच्या मुख्य रस्त्यावेल्यान बेडतुळबागच्या बंगलेवाडाच्या श्री हनुमान मंदिराकडे येऊन थंय पूजा करून ही रथयात्रा जोयडा मार्गान पुढलो मार्गक्रमण करतली असे विश्व हिंदू परिषदेतर्फेन प्रसार माध्यमाक कळयला. KSRTC कारवार ते बेंगळूर नवीन बस. कारवार ते बेंगळूर KSRT प्रवासी बस आजपासून सुरू केला. या बसाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सल हेमी केले. बस फुलां आणि विविध आकर्षक फुग्यान सजयली. ही बस शक्ती योजनेक मान्य आसा. या वेळार KSRTचे प्रमुख अधिकारी आणि इतर हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. पणजी बेळगावच्या अनमोड रस्त्यात बेकायदेशीर वाहन प्रवेश फी वसुली थांबवची, अन्यथा आंदोलनाचा इशारो, मुख्यमंत्री मनवी. जोयडा पणजी बेळगाव राष्ट्रीय महामार्गावयल्या अनमोड रान खात्याचे मुख्य वनसंरक्षक राजीव रंजन हेमगे शिफारसी वयल्यान रस्त्यांवयच्या वाहनाची बेकायदेशीर प्रवेश फी स्वीकारतात ती ताबडतोब थांबवची अशी मागणीची तक्रार काळी व्याघ्र प्रकल्पाच्या निर्देशकान मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमचे कडेन केला. काळी ब्रिगेडचे संघटक सुनील देसाई हेमी सांगले की वन्यजीवी कायदो 1972 कलम 27(1)(ड) नुसार अभयारण्याच्या महामार्गावयल्यान प्रवास करतल्याक कसलीच परवानगी किंवा फी भरची गरज ना. तशेंच कलम क प्रमाणे अभयारण्याच्या भितर मूळ वास्तव्याक आशिल्ल्याक असे काहीच बंधन ना. पण राजीव रंजन हेमी चुकीच्या पद्धतीन आदेश जारी करून अन्याय केला. उद्देशित अर्ज करणाऱ्याक अटीचेर परवानगी दिवची तरतूद आसा, पण सगळ्याकच हो नियम लागू करून अन्याय केला असे देसाई हेमी सांगले. हेजेन या भागाच्या जनतेक अनेक नवनवीन समस्येक तोंड दिवचे पडता. अनमोडात वाहनाची कोंडी, वाहनाच्या धुरान प्रदूषण, सतत रस्ता अपघात, आपत्कालीन सेवेचे परिणाम अशा अनेक त्रासान स्थानिकाचेर पेच पडला. हे थांबयना जाल्यार पुढल्या काळात हेजे विरुद्ध आंदोलन करचे पडतले असो इशारो देसाई हेमी दिलो. या वेळार ब्रिगेडचे मुख्य समितीचे अध्यक्ष उमेश वेळीप, माजी अध्यक्ष सतीश नाईक, किरण नाईक, ईश्वरी देसाई आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. लाइनर करून गोवा को गेल सर नाळे बेकिरे लाइनर घेऊन तुम्ही कशी गोवा करता
अनैतिक संबंधान बायलेनच करू लागलो घोवालो खून देवीमनी घाटातल्या मृतदेह प्रकरणाचो खुलासो कुमटा 30 सप्टेंबराक कुमटा देवीमनी घाटात मेळिल्ल्या अनोळखी मृतदेहाचो खुलासो अखेर लागलो. परपुरुषाला अनैतिक संबंधात स्वतः घोवाल खून करूक 10,000 रुपयाची सुपारी दिल्ली बायल बागलकोट निवासी राजमा संकनूर हेमका आणि या खुनात सहभागी झालेल्या इतर 3 जाणांक कुमटा पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढलो तपास सुरू असा. बागलकोट निवासी बशीर साब संकनूर ही मृत व्यक्ती आपल्या अनैतिक संबंधात आड येतल्या घोवालो काटकाडसाठीर आपलो प्रियकर परशुराम हनुमंत मदार हेमका सुपारी दिवन आणि परशुरामान रवी दानप्पा मादर आणि आदेश कुंभार हेमका या कटात सामील करून घेऊन मृत बशीर साब हेमका प्रवासाक वयच्या निमित्यान म्हण सांगून मंगुरात वचून परत येतना देवीमनी घाटात बसावेल्यान उतरन 4 जाण एक देवस्थाना फाटल्यान मद्यपान करच्या निमित्यान थंय बसले. बशीर साबाक मद्य पिवन मद्य धुंद जातरीत ताका तकलेर मारून बेशूद करून खून करून थिंच्यान 4 जाण फरार जाल्ले. मृताल्या खिशात आशिल्ल्या तिकिटा वयल्यान पोलिसांन मृताली बायल राजम्मा हेका संपर्क करून विचारणा केली. विचारणा वेळार संशय येतरेत तेमगेल तोंडानच पोलिसांन आपलो पोलिसी खाक्या दाखोवन खरे वदोवन घेतले आणि अखेर 4 जाणां ताब्यात घेवन न्यायालयीन बंधनात दवरला. आपले घराच्या तुळशी वृंदावना बाजून आंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुलां झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता. पण ही संकल्पना पूर्ण करूक जाय तसली फुलांची झाडां मेळची तितलीच गरज आसा. आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात. फुला झाडाचे कुंडी कवाते सुपारी माडी चिक्कू जांबा सीताफळ रामफळ हनुमान फळ अशी झाडां बरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडां मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यारच नागनाथ फार्म अँड नर्सरी. आकर्षक आणि सुशोभित अशी झाडां योग्य दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. नागनाथ फार्म अँड नर्सरी डम्पिंग यार्ड केईबी गडा लागी शिरवाड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 94480 07800 91085 95870. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.